Din, din, da, da. नेहा, तुझी चक्कर चुकतीये अशी नाही घ्यायची. मी तुला दाखवते हा. माझ्या काही आयडियाज मी तुमच्या समोर मांडतो. आय गेस तुम्हाला ते नक्की आवडतील. नाही, किचन म्हणजे बायकांची मक्तेदारीच म्हणूया ना आपण. कारण एनिवे बायका कुठे किचनच्या बाहेर जातात. मला असं वाटतं सर, त्यांना जर अट्रॅक्ट करायचं असेल तर आपण एखादी फिमेल सेलिब्रिटी घेऊया या ऍड साठी. त्यापेक्षा एखादा पुरुष आणि एखादी स्त्री, एखादं कुटुंब दाखवलं, ते सेलिब्रिटी नसलं तरी चालेल. ते सामान्य माणसांना अधिक रिलेट होईल. राधिका, तुझी आयडिया कशी अप्रूव्ह होते बघतोच मी. ते कळेलच तुम्हाला, जस्ट वेट अँड वॉच. 423 लाईक्सनी पुढे आहोत आम्ही आणि 9 अजून गेले, सो डेडलाईन संपली. यू हॅव लॉस्ट द गेम. हॅलो बच्चा, कुठे आहेस तुम्ही? कधीच तुला शोधतो, कुठे आहेस तू? तुम्हारी गर्लफ्रेंड हमारे कब्जे में है. शेणेला ना किडनॅप केलंय. तुम 1 लाख रुपया लेके महाकाली के मंदिर के पीछे आ जाओ. दादा. कॉल बोल टाकलास ना पहिला ढगात पोहोचवेन. नाही नाही, काही काही करू नका. शेणेला मी सांगून ठेवतोय. पैसे टाक म्हणतो ना. हे बघा, तुम्ही काही करू नका, मी पैसे आणलेत ना. आता आज येऊ दे यांना घरी. पुराव्यानिशी दाखवते यांच्या बच्च्याचं खरं रूप. आता पश्चाताप करून काय उपयोग आहे? पण परिस्थितीचं भान ठेवून वागा. शन्या पैशासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते, ओळखा. आपली चूक होतीये प्लॅनिंग करताना. तिच्या साईडला खूप सपोर्टर्स आहेत तिचे आणि आपल्याकडे कोणीच नाहीये. सो व्हॉट वी हॅव टू डू इज आपल्याला कोणीतरी तिच्या टीम मधलं फोडलं पाहिजे. गुरुनाथ सुभेदार सावरा स्वतःला. बायको आणि गर्लफ्रेंडच्या नादात तुम्ही स्वतःला हरवून बसलात. तुमच्यामुळे मार्केटमध्ये एलएफचं नाव डाऊन झालं ना, तर आजचं काम जाईल, लक्षात ठेवा. आता गुरुला फक्त देवच वाचू शकतो. विनाशकाले विपरीत बुद्धी. आता आपल्या रिलेशनशिपला असं काही स्टेटस नाही किंवा काही नाव नाही आहे, मग तू एंगेजमेंट कर माझ्याशी. असं एंगेजमेंट वगैरे शक्य नाही आता. मला माहित नाही, तुम्ही जाईन पुण्याला. गुरुला या सगळ्याचा पश्चाताप झाला ना, तर खरंच बरं होईल काहीतरी. होप फॉर द बेस्ट. काय प्रॉब्लेम आहे सांगा. मला डिवोर्सच्या आधी एंगेजमेंट करायची. डिवोर्स तर मी बघतो, तुम्ही तुमच्या एंगेजमेंटच्या तयारीला लागा. पूर्ण सुभेदार नीट प्रपोज करा. मागे रिंग खूप खर्च केलाय. काय चाललंय? शुभेच्छा वाढदिवसाच्या. हो आज सुट्टी घे बरं. त्याचं काय ना, मी जर इथे थांबलो तर माझं काम पूर्ण नाही होणार आणि माझ्या पुढे ज्या लोकांना जायचंय ते पुढे जातील ना माझ्या, म्हणून जावं लागेल मला. काय सनाया, माझ्याशी एंगेजमेंट करशील? काय छान दिसतेस, यू लुकिंग सो ब्युटिफुल. तुला आवडलं माझं टॉप? टॉपचं काय घेऊन बसली, तुझी चॉईस छानच असते, पण आज असं काहीतरी आय मीन वेगळीच दिसतेस तू, खूपच सुंदर दिसते. गॉड, तू मला किती दिवसांनी कॉम्प्लिमेंट करतोस. बच्चा आपण भेटतोय पण किती दिवसांनी, मला तर आठवतही नाही लास्ट टाइम आपण भेटलेलं आणि असं कितीतरी दिवसांनी असं बाहेर फिरायला वगैरे चाललंय. पण बरं भांडू नको माझ्याशी. आणि तूही नीट वाग, वेड्यासारखं वागायला गेलीस तर जाऊ दे, ते विसर आता सगळं. पण आज खरंच छान दिसतेस. भारी वाटतं, माझं स्वप्न बघितल्यासारखं वाटतं. माहिती, आपण इतक्या दिवसांनी बाहेर चाललो आणि कसलंच टेन्शन नाहीये. हे स्वप्न वगैरे नाहीये, ओके, दिस इज ऑल रिअल. आता तू नीट वाग म्हणजे तुला तुझा आधीचा गॅरी परत मिळेल आणि मलाही माझी आधीची बच्चा. ओके चल निघू. बस. हो आनंद भाऊजी. नाही नाही नाही, मी अजून पाहिलं नाहीये. हो बघते ना. नाही, अजून डाउनलोड नाही होऊन राहिलं. हो मी
मी बघून तुम्हाला लागलीच फोन करते. मी जेनीला सांगितलं होतं का कोटेशन काढून ठेव तू म्हणून, आणि मला पाठव, मी एकदा चेक कर. हो मी फोन वरती, मी काय म्हणते आनंद भाऊजी, हो मी बोलते तिच्याशी. एक एक मिनिट, काय काय हवंय खायला? दूध पिशकी. हा चालेल ना. हा ठीक आहे आनंद भाऊजी, मी थोड्या वेळाने फोन करते. हा चालेल का? हो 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 नक्की नक्की. हो करते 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 मी. हा चालेल चालेल, ठेवते, बाय. अथर्व तुला मी किती वेळा सांगितलं होतं, हा खाऊन घे खाऊन घे. आता भूक लागली ना तुला, हे धर हातात धर, बिस्किट देते तुला. हा अरे अथर्व झोप, कशाला उठला तू? वाईट स्वप्न पडलं का तुला? नाही. मग रे अथर्व, छान झोप बरं. पोट दुखतंय काय? मग काय होतंय, डोळा दुखतोय का? नाही. नाही ना, मग झोप. अरे अथर्व, आई बाबा कुठे आहे? बाबा अजून आले नाहीयेत. हा फोन लाव ना. अथर्व खूप उशीर झालाय, तू झोप. त्या फोन लाव. अरे असं हट्टीपणा नाही करू बाळा. नाही लाव ना फोन. बघ आता आपण लावू, हो बाबांना फोन इकडे जाऊ. मग तू बोल बाबांशी. मी पण खूप हॅपी आहे ग. आणि हा अजून तुला अजून आनंदी करण्यासाठी माझ्याकडे एक गोष्ट आहे. डोळे बंद कर, बघू नको. हा बघ, क्रेडिट कार्ड. थँक्यू सो मच. आई लव यू, लव यू, लव यू, लव यू, लव यू, लव यू. यार सर प्यारी मुलगी कधीची गेली आहे. गॉड गॉड प्लीज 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 तिला बुद्धी दे, ती काही मेसअप करून येणार नाही प्लीज. तिने आज जर मेसअप केला ना तर काही होऊ शकत नाही. काहीतरी फायनल झालं पाहिजे, म्हणजे मग सगळी गरिबी दूर होईल. आली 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 आली. हॅलो, एवढी खरेदी केलीयस का? लग्न बिग्न करतेस की काय? मिस शनाया बरं झालं तुम्ही इथे भेटलात. यू आर फायर्ड. नाही आहे, मी जेव्हा लेटर पाहिन ना तेव्हाच माझा विश्वास बसेल. या लोकांच्या मनातला संशय अजून गेलेला दिसत नाही, पूर्णपणे घालवावा लागेल नाहीतर राधिका सतत लक्ष ठेवेल. प्रत्येक बाईनं तिच्या आयुष्यातले निर्णय तिचे तिने घेतले पाहिजे, आणि अगदी एखाद्या वेळेस तिला निर्णय घेताना मदत पाहिजे असेल तर मदत करणं प्रत्येक नवऱ्याचं कर्तव्य. हा प्रत्येक वेळी तिचा निर्णय बरोबरच असेल असं नाही, पण तेव्हा तिच्या नवऱ्यानं चुकलं माकलं तर तिच्या सोबत राहायला पाहिजे. म्हणजे मी अस्मितकडे जाऊ ना? परत तेच शिकले तुला वाटतं ना जावं, तर मग जा. थँक्यू भाऊजी. अरे काय मस्त ना. वेगवेगळ्या डब्यात बसून एका डब्यात बसलेत आता. खिशात काय लिंबू घेऊन घेऊ? बहीण आहे. यस यस बरोबर. कसलं लहान. अरे नीट तरी काढायचं. काय पहिलवान साहेबराव संकट गप्पा ते वाटत बसलो तर दादा बोलत. आमच्या संकट बोलायचं कटा आला काय? हो ना, आपल्याशी तर काही बोलतच नाही तो, आणि त्या नवीन मावशी आल्या त्यांच्याशी तर काहीच नाही. मी कुठे ओळखतो त्यांना? मम्मी काय बोलू राहणार? अंजली ताईना तू माऊ म्हणतोस तसं मला बी म्हण की माऊ.